हॅलो. येतोय पण हा वायर्ड आहे. एक जण इथेच थांबून बोलताय का? तर मला असं सुरुवातीला फक्त 3 झाले एकत्र मध्ये थांबून. हा ॲटलीस्ट निघाला असता ना, ते एकाने असं हातात घेतलं असतं. निघू शकतो हा. नाही ना तो. हां, मग ठीक आहे. बट यू हॅव टू बी लिटिल बिट केअरफुल. हां, मग मी या मग हे नको. हे थोडं हे थोडंसं इकडे करू. इथेच राहू दे. इथं बॅग आहे. नाही बंद होत नाही. तो बंद झाला. नाही होते ह्याच्यात करून. त्याची जास्त गरज नाही. ते होणारच आहे. युअर हेल्प इट नाव. असं उतरून घाल. असं? ओके. आणि काढता नाही येणार. हे बघा अश्विनी, बघून घे. असा काढायचा आहे. इथे लावायचं आहे. हॅलो हॅलो. आपल्याला घेते. हॅलो हॅलो हॅलो. देवयानी? इज देवयानी हिअर? नाही.
शाळेत आम्ही कविता गोष्टी आणि क्राफ्ट पण खूप करतो. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी. आमुच्या लहानग्यात रांगते मराठी. आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी. आमुच्या घराघरात वाढते मराठी. आमुच्या फुला फुलात नांदते मराठी. एखाद्या फुला फुलात हासते मराठी. एखाद्या दिशा दिशात दाटते मराठी. एखाद्या नगा नगात गरजते मराठी. एखाद्या दरी दरीत विंदते मराठी. एखाद्या वनावनात गुंजते मराठी. एखाद्या दरी दरीत विंदते मराठी. एखाद्या वनावनात गुंजते मराठी. एखाद्या तरुलतात साजते मराठी. एखाद्या कळी कळीत लाजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य एवढाच आहे. तो मराठी. एवढाच आहे. मग तुला लगेच लावावं लागेल. पप्पा कसा Adelaide मराठी होतं. पण मला एवढंच येत आहे. जाणतो मराठी मानतो मराठी. लवकर उर्वीचा फोन आहे का? हॅलो मेघा, हॅलो हा तुझा हॅलो. फोन आहे? एखाद्या नभामधून वर्षते मराठी. एखाद्या पिकांमधून डोलते मराठी. एखाद्या नद्यांमधून वाहते मराठी. एखाद्या चराचरात राहते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. झालो घरीच धन्य ऐकतो मराठी. ॲडलाईड मराठी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून
महाराष्ट्र दिनाच्या खास शुभेच्छा. Son, so please parents make sure that your kids are with you. जय महाराष्ट्र. मी मराठी विद्यालयात शिकतो आणि मला मराठीचा खूप अभिमान आहे. मी मराठी शाळेत जातो आणि मला मराठी भाषा बोलायला आवडतं. जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गर्व आहे मला मराठीचा. जय भवानी, जय शिवाजी. मी घरी मराठी बोलतो. मराठी माझी मातृभाषा आहे.
मराठी शाळेत जातो. मला खूप आवडते मराठी शाळा. मराठी पाऊल पलते पुढे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. नमस्कार, मी ॲडलेड मराठी ॲडलेड विद्यालयामध्ये शिकते. तुम्हाला सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. मला मराठी शाळा खूप आवडते आणि मराठी शाळा इज स्कूल अँड फन. मराठी शाळा खूप आवडते. मी मराठी खूप आवडते. भाग्य बोलतो मराठी. मला गर्व आहे मराठी असण्याचा. तो सुंदर संपन्न की महाप्रिय अमूचा एक महाराष्ट्र देश
मराठी विद्यालय चित्र आणि मला मराठीचा खूप अभिमान आहे. धन्य ऐकतो मराठी धर्म पंथ जात एक जाणतो मराठी एवढ्या जगात माय मानतो मराठी बोलतो मराठी ऐकतो मराठी जाणतो मराठी मानतो मराठी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी माझी मातृभाषा मराठी आहे आणि मला अभिमान आहे मराठी भाषिक असल्याचं. महाराष्ट्र दिवसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी झालो खरेच धन्य ऐकतो मराठी बोलतो मराठी ऐकतो मराठी. नमस्कार, माझे नाव वियान शिंदे. मला मराठी शाळेत खूप आवडते. जय हिंद. नमस्कार, माझं नाव वियम शिंदे. मला मराठी खूप आवडतं. शिराची मराठी दे. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. मराठी बोला आवडते. मी मराठी शाळेत जातो. ते मी मराठी शाळेत जातो आणि मला मराठी भाषा बोलायला आवडतं. जय महाराष्ट्र. जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. गर्व आहे मला मराठीचा. जय भवानी जय शिवाजी. मी घरी मराठी बोलतो. मराठी माझी मातृभाषा आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. झालो खरीच धन्य ऐकतो मराठी. मराठी
आगतम स्वागतम सुस्वागतम. आगतं स्वागतं सुस्वागतम्. आगतम स्वागतम सुस्वागतम. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा. नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा आमचा माझा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. रानातली पळस, अंगणातली तुळस आणि मंदिराचा कळस म्हणजे महाराष्ट्र. ऊस, कापूस, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्र. पारावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजे महाराष्ट्र. आंबा, फणस, साग आणि माणसातले वाघ म्हणजे महाराष्ट्र. इरसाल हस्ती, मातीतली कुस्ती आणि राजकारणातली मस्ती म्हणजे महाराष्ट्र. शिमगा, दिवाळी, होळी आणि पुरणाची पोळी म्हणजे महाराष्ट्र. तर आज 1 मे महाराष्ट्र दिन. अशा या महाराष्ट्र दिनी ॲडलेड मराठी विद्यालयाने वार्षिक स्नेहसंमेलन करण्याचं ठरवलं आहे. तर मी गौरव कारुळकर, मी अश्विनी कारुळकर आणि मी संध्या चव्हाण आपल्या सर्वांचे स्वागत करतो. थँक्यू. Hello. Before going ahead, first I would like to guide you all for the emergency exit if there is any fire or any emergency. On the ground floor, the emergency doors are on the both side of the stage and as well same in the balcony. सगळ्या पालकांना मी विनंती करते की त्यांनी आपले मोबाईल सायलेंट मोडवर करावे आणि इतर पालकांना आपल्या मुलांचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण इथल्या मूळ निवासी लोकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून करूयात. We acknowledge this land that we meet on today is the traditional land for the Ghana people and that we respect their spiritual relationship with their country. We also acknowledge the Ghana people as the custodians of the Adelaide region and that their cultural and heritage beliefs are still as important to the living Ghana people today. We also pay respect to the cultural authority of Aboriginal people attending from other areas of South Australia. बघता बघता ॲडलेड मराठी विद्यालयाची स्थापना होऊन 5 वर्ष झाली. 5 वर्षापूर्वी फाउंडर मेंबर्सने लावलेले इवलेसे रोपटे आता एक झाड झाले आहे असे म्हणण्यास काही वावगे ठरणार नाही. काय वाटतं तुला संध्या? हो नक्कीच. तुम्हा आम्हासारख्या पालकांनी आपलं मराठीचं बीज आपल्या पाल्यांमध्ये रोवायचं हे निश्चित केलेलं आहे आणि पुढे जाऊन आपलं मराठी विद्यालय झाड न राहता एक मोठा वटवृक्ष होणार असं दिसतंय. खरंच आहे. तर आम्हा सगळ्यांकडून मराठी विद्यालयाला खूप खूप शुभेच्छा. दिवसाची सुरुवात होते सूर्याच्या केशरी किरणाने आणि कार्यक्रमाची सुरुवात होते दीपप्रज्वलनाने. तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे जाणाऱ्या तेजाच्या पूजनाला भारतीय संस्कृतीत असाधारण महत्त्व आहे आणि असंच आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेण्यासाठी दीपप्रज्वलनातून आपण ही प्रार्थना देवी सरस्वतीला करूया.
थँक्यू देवेश, अनुष्का आणि भाग्यश्री. आपल्या सगळ्यांचं लाडकं दैवत म्हणजे गणपती बाप्पा आणि विशेषतः लहान मुलांचं. खरं तर मोरया मोरया मी बाळ तान्हे असं म्हणताना मोठी मंडळीसुद्धा गणपती बाप्पासमोर लहान होतात. गणेशोत्सवाचे ते 11 दिवस अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं आणि सर्वजण बाप्पाच्या स्वागताची तयारी करत असतात. चातकला जशी असते पावसाची ओढ, चातकला जशी असते पावसाची ओढ, तशीच रंगतदार कार्यक्रमाला हवी तुमच्या टाळ्यांचीच जोड. तर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अश्नी, नंदिनी, तन्वी, विघ्नेश, स्मित, अद्विक, अदित, अर्चित, रेवा आणि सनिशा यांचं. कलागुणांच्या, सौंदर्याच्या आणि प्रज्ञेच्या नायकाला नमन करूया विनायकाला, नमन करूया विनायकाला.
सुंदर सादरीकरण मुलांनो. आणि धन्यवाद शीतल कुलकर्णी मुलांना हार्मोनियमवर छान साथ दिल्याबद्दल. आजचे युग हे धावपळीचे असल्याने आपण आपल्या कामासाठी सतत धावपळ करत असतो. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपली दगदग सुरूच असते. आणि असे हे धावपळीचे जीवन जगत असताना आपल्या सामाजिक जबाबदारीकडे मात्र काही अंशी दुर्लक्षच होते. ॲडलेड मराठी मंडळाने ह्या सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून आपल्या मराठी कुटुंबांना सिंहाचा वाटा उचलण्याची एक संधी रक्तदानाच्या उपक्रमाद्वारे उपलब्ध करून दिली. तुम्हाला माहीत आहे का की एका रक्तदानाने 3 व्यक्तींचे प्राण वाचू शकतात? हो बरोबर, 3 व्यक्ती. किती लाभदायी ना. आणि म्हणूनच तुमची ही देणगी समाजासाठी खूप मोलाची आहे. आणि अशा या श्रेष्ठ दान केलेल्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी मी बोलवत आहे ॲडलेड मराठी मंडळाच्या सदस्या डॉक्टर दीपाली प्रधान आणि रेश्मा कुलकर्णी यांना. नमस्कार. ॲडलेड मराठी हॅलो ॲडलेड मराठी विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आणि आज महाराष्ट्र दिनाच्या शुभ दिवशी इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर अतिथी, शाळेचे विद्यार्थी आणि शिक्षकांना माझा आणि रेश्माचा सप्रेम नमस्कार. ॲडलेड मराठी मंडळ आणि ॲडलेड मराठी विद्यालय म्हणजे तसं बघितलं ना तर ॲडलेडमधल्या दोघी बहिणी आहेत. आणि आज एकीच्या घरी खूप मोठा उत्सव आणि सोहळा आहे. मग एकीच्या घरी एवढं मोठं फंक्शन असताना दुसरी पण थोडी मिरवणारच ना. आणि तसं बघितलं तर माझा आणि रेश्माचा दोघींच्या घरी बऱ्यापैकी वावर असल्यामुळे आम्ही इथे तुम्हाला थोडेफार ॲडलेड मराठी मंडळाच्या घरी काय चाललं आहे ते सांगणार आहोत आज. थँक्यू दीपाली. आणि दीपाली ॲडलेड मराठी मंडळाचं नेतृत्व करत आहोत. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ॲडलेड मराठी विद्यालयाचे वर्धापन दिन साजरे होत आहे. ही एक आपल्या सर्वांसाठी आनंदाची व अभिमानाची गोष्ट आहे. ॲडलेड मराठी मंडळाने महाराष्ट्र दिनानिमित्त पूर्ण एप्रिल महिना रक्तदान शिबिर आयोजित केले होते. ज्यांनी या शिबिरात भाग घेतला व हे शिबिर यशस्वी केले त्या सर्वांना ॲडलेड मराठी मंडळातर्फे आणि समस्त समाजातर्फे आम्ही मनापासून धन्यवाद देतो. रक्तदान केलेल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मेघा शिंदे, सिद्धार्थ जांभूळकर, मच्छिंद्रनाथ दळवी, भावना दळवी, अजय प्रधान, डॉक्टर अमिता इंगोळे, तनुजा नाईक, मयुरेश कुलकर्णी आणि विवेक कुलकर्णी. You all deserve a big round of applause. Thank you so much. तर दीपाली, रक्तदान शिबिर तर झाले. आता पुढचे कार्यक्रम काय आहेत ॲडलेड मराठी मंडळाचे, काही सांगशील का? हो, बरेच कार्यक्रमांचं असं म्हणजे प्लॅनिंग चालू आहे सध्या. म्हणजे सुरुवात करायची अगदी तर ह्या वर्षी सुरुवात झाली ते शिवाजी जयंतीनिमित्त झालेल्या बीच वॉकपासून. पांघरूण चित्रपट ह्याच्या यशानंतर ॲडलेड मराठी मंडळ आता अगदी म्हणजे येत्या रविवारी म्हणजे 7 मे रोजी घेऊन येत आहे एक खास कार्यक्रम. तो आपले सगळे स्थानिक कलाकार प्रस्तुत करणार आहेत आणि हा फार एक आगळावेगळा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाचं नाव आहे स्त्री जन्मा ही तुझी कहाणी. ह्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे इट्स अ चॅरिटी शो ऑर्गनाइज फॉर बेनिफिट ऑफ फ्लड अफेक्टेड विक्टिम्स इन न्यू साऊथ वेल्स अँड क्वीन्सलँड. प्रवेश विनामूल्य आहे, पण आपण सगळ्यांनी सढळ हस्ते देणगी देऊन जेवढी शक्य तेवढी मदत करूया. त्यानंतर 15 मे रोजी अगदी आपण ज्याची वाट बघतोय, आतुरतेने वाट बघतोय असा मी वसंतराव हा मूवी मिचम इथल्या वॉलिस सिनेमामध्ये प्रक्षेपित होणार आहे. देर इज अ फर्स्ट असोसिएटेड विथ दिस प्रोग्राम ऑल्सो. पहिल्यांदाच मराठी चित्रपटाचं बुकिंग तुम्ही वॉलिसच्या वेबसाईटवरनं डिरेक्टली करू शकणार आहात. म्हणजे ताबडतोब पावती आणि परस्पर सीट्स पण सिलेक्शन पण उपलब्ध आहे. यानंतर 28 मेला ॲडलेड मराठी मंडळ ॲडलेडमध्ये घेऊन येत आहेत श्रीयुत मंदार गाडगे. मंदार गाडगे हे एक प्रख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायक तर आहेतच,
पण आपल्या इथे जो प्रोग्राम होणार आहे त्यात ते बरंच लाईट संगीत पण प्रस्तुत करणार आहेत. म्हणजे मराठी भजनं, कानडी भजनं, नाट्यगीतं, सुगम संगीत असे वेगवेगळे प्रकार ते सादर करणार आहेत. शास्त्रीय संगीताची काहीच माहिती असणे आवश्यक नाही आहे, पण निवळ स्वरानंद म्हणजे काय हे अभ्यासण्यासाठी नक्की ह्या प्रोग्रामला या. आता ह्यानंतर थोडं पुढचं त्यानंतर आय एक्सपेक्ट की मोर मराठी मूवीज विल कम ऑल्सो आय गेस. द बार इज हाय. आणि आपल्या सगळ्यांच्या आवडत्या बाप्पाला घरी आणण्याची तयारी होणार लवकरच. तर दरवर्षीप्रमाणे मॅरियॉन येथील देवळात गणेश चतुर्थीला पूजा संपन्न होईल आणि वार्षिक दिवाळी सोहळ्या निमित्त जेव्हा आमची रूपरेषा तयार होईल तेव्हा आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. तर असे विविध प्रोग्राम असतील दिवाळी. तुमच्या उत्साही प्रतिसादाने कार्यक्रमाची शोभा वाढते आणि कार्यकर्त्यांनाही प्रोत्साहन मिळतं. पुढच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये वी होप टू सी ऑल द ओल्ड फेसेस अँड मेनी मोर न्यू फेसेस. ॲडलेड मराठी मंडळातर्फे रेश्मा आणि दीपालीचा पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार. थँक्यू. थँक्यू. धन्यवाद ॲडलेड मराठी मंडळ टीम आणि सर्व रक्तदात्यांचे पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करूया आणि पुढच्या वर्षी अधिकाधिक लोक रक्तदान करतील मी अशी अपेक्षा करतो. तर आता कार्यक्रमाच्या पुढच्या भागाकडे आपण वळूया. आपण सगळे तर मोठे झालो, संध्याकाळचा पर्वचा शुभंकरोती हे सगळं म्हणता पण इथे 7 समुद्रापारी येऊन सुद्धा ही संस्कृती बऱ्याच जणांनी आपापल्या पाल्यांमध्ये रुजवली आणि ती टिकवली. तर आता आपण बघूया आपल्याबरोबर काही छोटी मुलं आहेत ती रामरक्षा म्हणणार आहेत आणि रामरक्षा काही म्हणायला सोपी नाही आहे तरीसुद्धा आपण त्यांनी एकदम मुखोद्गत केले आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पालकही आहेत. तर आपण बोलूया विघ्नेश, श्रीहान आणि संदीप कुलकर्णी यांना. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा प्लीज. गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमज्जस्त पुदुःखशिखरशिः श्री सीता रामचन्द्रो देवता अनुष्ठुप्छन्दा सीता शक्तिः श्रीमद्हनुमान कीलकं श्रीरामचन्द्रपुत्रस्य तपेरे योगाः अदत्यानं जायेदाजावुबाहु युतसरसं वृत्तपमासनस्थं पीठं वासुसावं नभकर स्पर्धिने सर्वसमु वानाकार सीता मुखकर रोचर मीनकारं नानालङ्कारविद्धं तदपुरता रञ्जुर रामचन्द्र इति ध्यानं. जयं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ज्ञात्वा नीलोत्पलश्यामं नयनं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटं मण्डितं सासीतुं धनुर्बाणं पाणिं नक्तं च अन्तकं स्वलीलया जगत्रातो माविर्भूतं मजङ्गलं रामरक्षा भुजे प्राज्ञा पापाग्निसरकामदां शिरोमे राघव आपातु बालं दशरथात्मजा कौसल्यो दुष्यपातो विश्वामित्रप्रियासति ग्रानं पातो मुखत्राता मुखं सौमित्रोच्छला दिव्या विद्यानिधि पातो कंठं भरतमण्डिता स्कन्धो दिव्या युधपातो भुजोभग्नेशकानुका करुसीतापति पातो हृदयं जाम्दग्नेत मध्यं पातो खण्डोऽसि नाभिं जाम्बोदाशरा सुग्रेशाकटी पातो शक्तिनि हनुमत्प्रभु उरुरगितं पातो वक्षविनाशकृता जाननी सेतु कृतपातो जंगे दशमुखांतका पादोभीषण श्रीदा पातो रामखिलं बभु एतां रामबलोपेतां रक्षितं रामनाम सुखी पठेत सचिराय सुखी पुत्रे विजय विनय भवेत पाताल बुद्धुल योमचारण छद्मचारण न दशनोऽपि शक्तासे रक्षितं रामनाम्भि रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरण नरनलिप्यते पापो भुक्ति मुक्ति च वन्दति जगज्जयत्रक्रमतेन रामनाम्नापि रक्षितं न कण्ठे धारयतस्य करस्था सर्वसिद्ध्यं वज्रपञ्जरे नामेदं विरामकवचं स्मरितम् अव्याहतज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्. थँक्यू.
हो, खूपच मस्त म्हणले. आजचा हा दिन शिवरायांची आठवण काढल्याशिवाय पूर्ण होणारच नाही आहे. शिवरायांना अनेक जिवलग मित्र तसेच विश्वासू सहकारी मिळाले. त्यापैकीच एक म्हणजे रायगडाच्या अभेद्य तटबंदीसारखी स्वतःच्या देहाची तटबंदी करून रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढणारे शिवरायांचे मावळे म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. पावनखिंडीत मूठभर मावळ्यांसह त्यांनी इतिहास घडवला. त्यांच्या अखेरच्या श्वासांचं हुबेहूब वर्णन करणारे लता मंगेशकर यांनी त्यांच्या स्वर्गीय स्वरांनी अजरामर केलेले गीत म्हणजेच सरणार कधी रणप्रभू सादर करतोय देवेश अनावकर आणि कराओके ट्रॅक सौजन्य सर्वांचेच आवडते गायक राहुल देशपांडे. The Maratha Empire was led by King Chhatrapati Shivaji Maharaj. This song depicts the emotion of the fatally wounded warrior, Baji Prabhu Deshpande, one of Shivaji's most loyal commanders. Baji Prabhu nobly sacrificed his life in the infamous guard battle of Pawankhinda, enabling Shivaji's escape from the Panhala fort. As he battled for 18 hours non-stop, he begged for his soul to be set free from his tattered body. And in his dying moments, he pleads,
खूप सुंदर, अतिसुंदर. अगं संध्या, काहीतरी वेगळं वाटतंय. हो ना, खूपच. अगदी अलिबाबाच्या गुहेसारखं नाही का? अगं अलिबाबाची नाही, लायब्ररीची गुहा आहे म्हणे, लायब्ररीची. काय म्हणते, लायब्ररीची गुहा? हो. चला तर मग बघूया या लायब्ररीच्या गुहेत काय काय दडलंय. काही आवाज नको बरं का, आपण लायब्ररीत गुहेत जाऊयात आता पटकन. काम करणार आहे, मी प्रश्न विचारणार आहे. जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत, तर ज्यांना उत्तरं माहिती असतील त्यांनी हात वरती करावेत. आमचे व्हॉलेंटियर्स तुमच्यामध्येच आहेत. जो आन्सर पटकन देईल, शक्यतो मुलांनी आन्सर द्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि गुगल न वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जो पटकन देईल त्याला एक छोटंसं गिफ्ट मिळेल. तर प्रश्न मी आता स्टार्ट करतो. नाही का? तर पहिला प्रश्न आहे, चंद्रावर उतरणारा कोण होता? हात वर करा. कोण आहे? मला दिसत नाही कोणीच. ओके, अश्विनी, इथं खाली एक मुलाने हात, 2 मुलांनी हात वर केलेत. गौरव प्लीज. बज त्याचं नाव होतं, मला ते लास्ट नेम आठवत नाही आहे. मोठे नाही, आवाज येत नाही इथे. He's saying Buzz Lightyear. No? Is it right? No? Okay. Second chance. Second chance. नाही? No. Anyone upstairs? Anyone upstairs? चंद्रावर उतरणारा दुसरा माणूस कोण होता? ओके, तिथे एक माणूस दिसतोय मला. अश्विनी. ओके, पहिले इथे एक छोटा मुलगा आहे, त्याला एक चान्स देऊ आपण. अश्विनी, नाव परत अनाऊन्स कर. काय म्हणतोय तो? एडविन. तो म्हणतो एडविन. हा? एडविन. नो नो. Buzz Aldrin. तिकडे तिकडे एक माणूस आहे. जर मोठ्या आवाजात तिकडूनच तुम्ही बोलले तरी चालेल. सांगता येईल का? हा, काय सांगितलं यांनी? कोणी? ओके. Buzz Aldrin. Buzz Aldrin. काय म्हणतोय परत? नाही नाही. हो आहे. नाही नाही. हो हो हो. उघडा उघडा उघडा. तर आता आपलं स्टेजचं आवरावर झालेले आहे. तर बहुतेक जणांना माहितीच आहे की डॉक्टर प्रीतम गानू या आपल्या फाउंडर मेंबर आहेत. 2017 साली 8 विद्यार्थी आणि काही स्वयंसेवक यांच्यासोबत ही शाळा चालू झाली आणि यावर्षी बघता बघता 60 विद्यार्थी झालेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. डॉक्टर प्रीतम गानू त्या आपल्याला ॲडलेड मराठी विद्यालयाबद्दल अधिक माहिती सांगतायत. डॉक्टर प्रीतम गानू. हॅलो, नमस्कार. ॲडलेड मराठी विद्यालयाच्या या सेकंड ॲन्युअल डेमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
हा कार्यक्रम सादर करताना आम्हाला खूप आनंद होत आहे आणि यासाठी आत्तापर्यंतच्या प्रवासावरती मी एक प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे. पण आपल्याकडे काही स्पेशल गेस्ट आलेले आहेत, त्यामुळे हे थोडं इंग्लिश आणि मराठी असं मिक्स प्रेझेंटेशन आहे. सो थँक्यू फॉर कमिंग ऑल द गेस्ट. We have multicultural minister here, Zoe Bettison, and then we have got special representative from Ethnic School Association and the education minister's representative as well. So thank you very much for coming. So just to give you a bit idea about how was the journey here, I will show. It's a very small presentation, but it's mainly telling us why we started the school and then how we have gone so far, and how we have formally made a curriculum assessment and what kids learn here and why it is so important for all of us. So just to show you a bit of an idea, when we came to Australia, like most of us have come from with a dream in our heart, and we have thought this is our adopted motherland. And when we are adopting new culture, we still sometimes miss our own country, own roots, and our language. So some people wanted to think about whether we should start Marathi school or not. And ha prashna म्हणजे this question comes quite often, that should we start Marathi Shala? Should we teach our children this language? And last year, Ethnic School Association organized an art competition. And our kids have answered that question very beautifully. And the question they have answered here is why we need Marathi language school. And this is the painting from our little kids who are saying that they would love to talk to their grandparents in their own language. And other kid has very nicely said that when we learn different languages, we are almost connected all over in world with the different languages. Marathi is one of the 10th most common spoken language all over the world, so it is very popular. They have also told that when they learn the language, they learn the culture, and that's why they love to come to Marathi Shala. But that is not only thing. The thing, once we started Marathi Shala, we found that we learn lot many things from the kids as well. But the kids make new friends. They're able to speak their language. They're able to connect to their roots, and they can find their own tribe. And I think when you learn new language or you learn different language, it helps your cognitive development. It helps you to get the understanding of different cultures. And it also will give different job opportunities as well. So that's why Marathi school is very, very important. Now, when we started Marathi school, as Gaurav mentioned before, it was started with the 6-7 children and few volunteers. But luckily, we are very blessed with a lot of volunteers, and they dedicate their time every week to teach 2 hours for our kids. And that has been really helpful. And you can see with this school development, we have got a huge support from Ethnic School Association, who helped us to develop our curriculum. It gave us some structure, some policies, and even the training how to teach children. We also had a collaboration with the American association called as the Brihan Maharashtra Mandal, which has collaborated with the Bharati Vidyapit to develop a special curriculum. And that helps to have a specific structure to learn the language. In our language teaching, most focus is on the communication, so there is a lot of speaking, listening, reading, and then there is also focus on writing and getting some cultural awareness. Because kids love craft and different activities, and different kids learn different ways, we have different ways to teach them. So a lot of events and projects are there. So there are lots of craft projects, there are workshops, we talk about drama, we talk about dance, and we also talk about history, we talk about intercultural relationship. So it has been a very rewarding experience to all volunteers as well. But we have found the huge difference between the kids who have started 2 years back now to how they are learning language and how they are connecting with the culture. Now, when we are looking at we can see in the photos that different things we celebrate and the joy on the faces of the kids and the teachers as well. We also celebrated last year, we celebrated a Grandparents' Day. And because of the COVID, there were lots of restrictions. So we created it as an online event. And some grandparents connected from India, and they were very happy with the kids' progress. Still, this is I think, just the beginning, and we have got lots of dreams to progress. We hope that there will be multiple branches of this school, like different other ethnic schools here in Adelaide. We also hope that
Marathi will be included into the Australian curriculum for their assessments. We hope that kids will have more books or more resources so they can study the language better. And for that, our teachers are working hard all the time. They are doing professional developments. They are using their different ideas and different concepts. So along with the different future projects, one of the things we wanted to look at was the annual day function. And as you can see, we can showcase a lot of different activities happening on the annual day. We also look at few different workshops happening in the year. We are also looking forward to create a bit more like YouTube videos where we can see Marathi stories, where kids can enjoy that Marathi stories. We are also looking at developing more courses and resources for the teachers. I can say that there are lots of dreams, but this is not possible without all the volunteers we have. These are few of the volunteers I can put in the picture. This is the photo from our last annual day. These are the teachers and volunteers who are very passionate. They are all they are like all professionals. Some of them are like engineer, doctor. They're working full-time, they're mothers. And even after their busy schedule, they spend time to work for school. I have put few of their names here. Definitely need a big applause for them. So we have got at the moment around 12 teachers and 5 admin staff, and they're continuously working to see how we can progress. And as I said, when we are looking at the different projects, every year we are brainstorming what we can do better. And I'm really proud to say one of this initiative, we were looking at having books in Marathi language, which are as attractive as the books we get here for the English language or French language. And one of our teachers took this very seriously, and she wrote a book, she designed the book, and I'm very happy to say that we would like to publish that book today. So I think volunteering for Marathi Shala has been a great opportunity and great privilege, and I hope many more will join for this great initiative. And I think that is one of the ways to be part of the Australian multicultural melting pot. And we hope that we will have many more beautiful projects for Marathi Shala. So before we proceed any further, I would request Kapil to invite all of our chief guests on the stage for book publication. All right, thank you, Pritam. I'll start speaking in Marathi first, and then I'll translate what I said afterwards. नमस्कार मंडळी, माझं नाव कपिल चौसाळकर. मी ॲडलेड मराठी विद्यालयाचा जनसंपर्क अधिकारी म्हणजे पब्लिक रिलेशन्स ऑफिसर. My name is Kapil Chosalka, and I am the Public Relations Officer for Adelaide Marathi Vidyalay and the teacher as well. So welcome you all with us. It's a pleasure having you with us today. A big round of applause for everyone. What a fantastic turnaround we have today. So from here onwards, I'll speak in English so everyone understands. For those who are not able to come for today's function, our event is also live on YouTube. The link has been posted on Facebook page, Adelaide Marathi Vidyalay Facebook page. So please circulate that amongst your relatives and parents in India, or those who would like to see the live performances today. So today it's my pleasure to welcome Honorable Zoe Bettison. Zoe, thank you. Zoe was elected to South Australian Parliament as a member from Ramsay in February 2012.
Pettison currently, Honorable Pettison is the Minister for Tourism and Minister for Multicultural Affairs in Honorable Peter Malinowski's ministry. She has taken that portfolio after recent election. Zoe became minister following the 2014 state election and worked progressing South Australian government's reform agenda on aging, multicultural affairs, social housing, and youth. Zoe has long-standing interest in education. She has also keen interest in training and business investment. Participation in an economy for all South Australians are her key drivers for her interest in politics. Zoe will say a few words for us. Welcome, Honorable Pettison. Thank you. Would you like me to give my Hello? Good afternoon, everyone. I'm delighted to be here as the Minister for Multicultural Affairs in the Malinowskis Labor government. I'd like to start by acknowledging that we meet together on the traditional lands of the Kaurna people and we respect their spiritual relationship with the country. I'm delighted to be here with a colleague of mine, Steve Georgianis, who is the federal member for Adelaide. Steve and I have known each other for a very long time, and he's incredibly dedicated to our community and making sure that their voice is heard in Canberra. I'd like to acknowledge your school principal, Dr. Pratim Ganu, and thank her for her dedication. And we are delighted to be here with Bin Nguyen, who is the chair of the Community Languages Association of South Australia. We have 94 community language schools, and Bin is a key leader to make sure that you are supported by government. This is a most auspicious time as you come together to share a special day for the Adelaide Marathi School. It is an honour of mine to attend events all over South Australia. And so I say every weekend I go around the world, but stay here in our hometown. And that's because of the many waves of migration that we've had to our country. Today is a really important day because we look at our young people who are spending their childhood here in Australia, but who are proud of their ethnicity and their culture. And you've dedicated your time as parents to make sure they understand, not just to speak the language, but to understand special occasions, so they too can pass that on to their children in the future. Now, I understand that this school's been operating since 2017, but is one of the most fastest growing schools of community languages. And I didn't know that this was the third most spoken language in India. So I learn something every day in my portfolio. But India is an incredibly important country for Australia to have a trading relationship with, to have tourists from India and to have international students think about Australia for their future. So having a South Australian population who is bilingual, who can speak in language, is only going to be beneficial for us in the future. I understand that this is an annual celebration and it's an opportunity for the children to show what they've studied and to dance and to sing. But events like this simply don't happen unless you have the volunteers that put it together. So I'd really like to thank each and every one of you who organised today, and it's an opportunity for us to come together and to celebrate. As you know, there's recently been a change of government. So the Malinowskis Labor government was elected in March of 2022. We are unified, we are focused, and we are energetic. And we want to make sure that we're connecting with all South Australians. So I look forward to seeing you again
and again. Whether it be in this situation, or whether I'm going to see you in your workplace, or whether I get to see you in the street. We want to be engaged and we want to be connected. So on behalf of the Labor-Malinowskis government, I wish you all the incredibly best and enjoy the celebration today. Thank you. Thank you, Zoe. Thank you for a very nice speech and your kind words and support as well. Thank you. Our next guest is Honorable Stephen Georgianas. Steve is here on behalf of Education Minister today, and Steve is a member for Australian Parliament for Adelaide. He is South Australian Labor Party member for the House of Representatives seat of Adelaide in South Australia since the 2019 Australian federal election. Previously, Steve had been a member for Hindmarsh from 2004 to 2013 and again from 2016 to 2019. Steve has worked as a ministerial advisor to South Australian government and Minister Jay Weatherill from 2002 to 2004. Today, as I mentioned, Steve is representing South Australia's Education Minister, Honourable Blair Boyer. Please welcome Steve. Thank you very much. And can I too acknowledge that the land that we meet on today is the land of the Kaurna people, and we pay our respects to those past, present and into the future. To the principal, Dr. Pritam Ganu, my parliamentary colleague, Minister Zoe Bettison, who it's always a pleasure to see, and I know how committed she is to multiculturalism, being the Minister for Multiculturalism, to the fantastic teachers that are here, to the students and to the parents. And can I just take a minute to acknowledge the teachers, because from what I believe, you have volunteers, and that makes it so special that you're giving up your time to continue your language, to continue your culture, to make sure that it is given on to the next generation of South Australian, the Marathi language continues. That is really important. Can I say how important languages are? For me, I grew up being bilingual. I never remember learning my parents' mother tongue, which was Greek, or ever actually remembering when I learnt English. I just remember that I grew up speaking both of them fluently. And I put that down to the dedication and hard work that my parents did to make sure that I maintained their cultural language. It is so important. I too attended an ethnic school after school hours to learn my parents' and my grandparents' language. And I know how important it is. It is so important for the children of today to speak many languages. But certainly in our ethnic communities, in your community, it is even a greater gift to be able to speak your language, but also connect with your culture and connect with their ancestry, culture, grandparents, etc. Because if you remove language, you remove that link to culture. And that's why it's even more important, and that's why I congratulate the parents and the teachers for all their efforts to ensure that the children learn the Marathi language. Also, I also think when you think of the history of our world and languages and different groupings of people, we've heard horror stories around the world in past centuries, etc., where people have been executed for speaking a particular language. So therefore, we are so gifted here that we have freedom and democracy, that we can continue our languages and our culture. So it would be such a pity to lose your language in 1 or 2 generations. So what I'm seeing here today is that you are the foundation builders for many generations to come of your language and your culture to be spoken here in South Australia. As I said, I'm 2nd generation Greek. My parents came over as 1st generation. My children are 3rd generation. And my grandchildren today are 4th generation. And they are continuing the tradition that I did, and are attending an ethnic Greek school to continue the language of their great-grandparents. Because without that language, that link will be gone. So what you are doing is significant, it is extremely important, and it is fundamental to who we are as a multicultural society.
And I understand all this. I've always been a big supporter of community languages and the continuation of cultural languages and second languages. And that's why I'd also like to not announce today, because Shadow Education the other day announced $15 million for ethnic schools over the next 3 years. And a quick summary of that and a breakdown of the dollars. I came up with a small figure of approximately $10,000 per year for your school if it's divided up amongst all the ethnic schools across Australia. It's not much, but it will help, and we need as much help as possible to maintain these languages and the importance of languages. So thank you very much for having me here. It gives me great pleasure to be here amongst the group of people that are promoting a second language within their community, but are also promoting those links to their culture, to their ancestry that make up this beautiful multicultural state of ours and beautiful multicultural Australia of ours. Thank you. Zoe just would like to mention a couple of sentences she forgot to mention. Over to you, Zoe. So it was a great announcement to hear that the federal Labor, if elected, will put $15 million into our community language schools. But at the state election, the Malinauskas Labor government announced $4 million over 4 years for our schools here. So I'm going to be engaging with your school to say, how should that money be spent? How can we support you to go forward? So that will be $1 million every year over 4 years, for 4 years, to support the work in community languages. I thank Ben for reminding me to say that I didn't actually mention it in my speech. So thank you. Fantastic. Thank you. Thank you. Our next guest is Mr. Bin Nguyen. Bin is the chair of Community Language Schools in South Australia. Community Language Schools were formerly known as Ethnic School Association. Many of you would have heard this name from some of our teachers from Adelaide Marathi Vidyalay. He is part of Vietnamese Ethnic School. Just to tell people, for those who do not know what Ethnic School Association does, our school receives support from Community Language Schools, South Australia. Community Language Schools in SA is a non-profit, non-government educational association, which is incorporated under South Australian Association Corporation Act 1885. Community Language Schools, South Australia is a peak member body, provides support to 95 separate ethnic schools and authorities who teach more than 47 different languages. And not to forget, the Community Language Schools of SA also provide support to South Australian Minister for Education and Department of Education to administer government's ethnic and community language schools program. So they do a fairly important role for us to be able to teach and execute Marathi teaching in our schools. So please welcome Bin. Thank you so much for support that you have been giving to us over the years. It has been fantastic. Over to you. Good afternoon all, and thank you for inviting me to this function or occasion, and then it's my privilege, to be here. And first of all, I don't need, let's say, to reintroduce myself again, but I'm Bin Nguyen, and I'm the chairperson of the board of the Community Language Schools SA. It used to be called the Ethnic Schools Association of South Australia. And the reason why we have decided to change the name from ethnic to community, because we are one and we are community, and then we are no longer ethnic anymore. So we call ourselves Community Language School. So I hope every, say, ethnic school will consider to change the name and to call ourselves Community Language School. And this afternoon, I'd like to acknowledge the Honourable Joey Mathieson, MP,
Minister for Tourism and Multicultural Affairs, Mr. Stephen Georgianis, Federal MP for Adelaide, the school principal, Dr. Pritam Ganu, member of the committee of the Adelaide Marathi Mandal, and all members of the community, teachers, volunteers, and especially all children, and other guests and ladies and gentlemen. And this is my very honors to be at your school celebration this afternoon, and note that you are also celebrating that today is both Freedom Day and Labor Day in the Indian state of Maharashtra. And with regard to your school, and I'm aware that your school commenced in recently 2017 and become an accredited schools in 2019, just over 2 years ago. But now you have been grown very, very fast and become one of the strong and biggest schools in our association. And I think your volunteers and teachers during that time have supported and very dedicated to serve your community and your school. And I know that, that involved a lot of work, hard work, and a lot of preparation in doing so to bring your school up to what is now today. And I like to say something to those students around the whole. And you are very well regarded for being very committed to learning your mother tongue language and cultures. And we have been delighted to see you in our Children's Week parade in 2019, and then in e-concert the following year, 2020. And for surely, your concert is still on our website, 2020. And also last year, your school has participated in Children's Week competition, and you have 2 students won the prizes. Congratulations to your school and for those 2 students as well. And in closing, I want to reinforce today that the study of your language and culture is very, very important. And this is linked to your own personal identity and is a big part of how you value yourself, as your principal had mentioned before. And our associations is very, very keen to looking forward to see your school continue to grow, and are happy serving teachers and volunteers in the year to go by. And so my final word, that is, keep the good things up and be yourself and be the student of your community and to represent your parents and your teachers in the near future. And thank you very much. Thank you, Bin. Thank you, all of you. There's a quick announcement I think Ashwini is going to make. Would you like me to make it? You'll make it? Okay, thank you. थँक्यू कपिल. आम्ही सगळे टीचर्स नेहमी चर्चा करायचो. इथे इंग्लिशमध्ये अगदी लहान मुलांसाठी पण किती छान छान रंगीबेरंगी पुस्तके मिळतात. मुलांना वाचण्याची गोडी लागावी आणि अक्षर ओळखावी म्हणून अशी मराठीत गोष्टीची पुस्तके असते तर किती छान झालं असतं. आमचं चर्चासत्र संपलं, पण डॉक्टर दीपाली प्रधानांच्या मनात मात्र एक विचारचक्र चालू झालं आणि याच संकल्पनेतून साकार झालं त्यांचं पहिलं पुस्तक. वी काइंडली रिक्वेस्ट द ऑनरेबल मिनिस्टर फॉर मल्टीकल्चरल अफेअर्स जोई टू लॉन्च द बुक. पुस्तकाचं नाव आहे आता जेवण करणार कोण, रिटन अँड इलस्ट्रेटेड बाय डॉक्टर दीपाली प्रधान.
Design everything. Yeah, it's a book launch. It's available for sale today at an introductory price. Please contact Deepali Pradhan for the same. Also, if anyone is interested or got motivated from Dr. Deepali Pradhan and wish to write a book, please feel free to contact us and we are happy to help you. Thank you. Good evening, everybody. All the honorable and esteemed guests up here on the dais, my friends, family, colleagues, all down. Thank you very much for gracing our occasion. Thank you very much for doing the honor. Honestly, whenever the school has been started about 4 years ago, I always lamented the dearth of good quality picture books for early readers. Actually, the seeds of this book were sown at that time, And it's been an incredible journey from that time to seeing my baby up here on stage. And trust me, it feels really, really great. And thank you very much. Thank you very much, AMV, for your incredible support. Thank you, everyone. And my dear family, I cannot say them. All right, thank you, everyone. I kindly request all Adelaide Marathi Vidyalay teachers, admin staff, assistant teachers, and core committee members to please come on stage. Volunteers would like to come on the stage and take a photo. Maybe we can step forward so we're waiting for the capital eyes. And then we can come forward. आम्ही आजच्या पाहुण्यांसोबत ॲडलेड मराठी विद्यालयाच्या परिवाराचे फोटो घेत आहोत. पोडियम बाजूला Give me a big hand for Adelaide Marathi Vidyalay teachers, volunteers, support staff. Thank you everyone. ॲडलेड मराठी शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या पुढच्या भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. इतकं उत्तम नाटक पाहून सगळ्या पालकांना पुन्हा एकदा आपल्या बालपणाची वैचारिक सहल घडली असेलच. त्यांना त्यांच्या शाळेची आठवण झाली असणारच. हो ना, शाळा म्हटली की संस्कार आलेच आणि संस्कार म्हटलं की प्रार्थनाही आलीच. हो ना, मातीच्या गोळ्यांना सुंदर आकार देण्याचं सर्वोत्तम कार्य शाळेतील शिक्षक करत असतात. मग आपल्या मराठी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी कसे मागे राहतील. चला तर मग स्वागत करूया. अवनी, भाग्यश्री, देवेश, धैर्य, लेनिया, नंदिनी, सैशा, सुरेश, तन्वी, त्रिशा, विराज आणि विघ्नेश यांचं. आणि यांना हार्मोनियमवर साथ देत आहेत सौ शीतल कुलकर्णी. चला तर मग ऐकूयात सुंदर अशी संस्कार प्रार्थना. मानसाने मानसाशी मानसा समवागणे.
I didn't hear it. My friend's talking me now. No, it's not working. The mic isn't working. What, isn't? Yeah. I'm tapping it. Yeah, it is. Okay. That's working. Tap the other one. Okay. Okay, yeah. This one. Yeah. It's working. It's working. You don't have to do that. Okay. Okay. Oh, I'm just testing. I mean, I guess you're meant to do testing. Look. It's so low.
खूप सुंदर. सगळ्यांनी टाळ्या वाजवून मुलांचं कौतुक करायचंय. खरंच खूप छानच झाली प्रार्थना. अगदी भक्तिपूर्ण वातावरण निर्मिती केली या सभागृहात. आता तर मला खरंच गणपतीसाठी इंडियाला जायची इच्छा झाली आहे. भारतीय संस्कृतीत अध्ययनाचे महत्त्व फार पुरातन काळापासूनचे आणि अध्ययनासाठी बुद्धी आणि शक्तीचं वरदान तर हवंच. आणि म्हणूनच कदाचित आपल्याला शिकवल्या गेलेल्या प्रार्थनेमध्ये बुद्धी, कला, शक्ती, भक्ती, आशीर्वाद आणि चांगली संगत ह्याचं मागणं आपण मागत असतो. आणि हे सगळे सद्गुण देण्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करतो. पण मुलांनी लक्षात तरी कसं ठेवायचं की कोणत्या देवाकडे काय मागायचं ते? हे ना आपल्याला सगळ्यांना सोपं करून सांगण्यासाठी आपली एक हुशार विद्यार्थिनी तन्वी येत आहे आपलं गाणं ऐकवायला. आणि तिला हार्मोनियमवर साथ देते तिची आई सौ शीतल कुलकर्णी. ती सगळं हे गाण्यात सांगणार आहे? हो हो, बघूया तर. ये तन्वी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, विद्या कला अन बुद्धी दे. नमो शारदा वागीश्वरी, विद्येची मज संगत दे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, विद्या कला अन बुद्धी दे. नमो शारदा वागीश्वरी, विद्येची गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, विद्या कला अन बुद्धी दे. नमो शारदा वागीश्वरी, विद्येची मज संगत दे. रघुपती राम
शारदा जय वागेश्वरी विद्येची मज संगत दे दिगंबरा गुरु सेवेची आवड दे श्री गुरु दत्ता दिगंबरा हे ईश्वरा तुला पाहण्यात मला स्वतःची ओळख दे हे ईश्वरा तुला पाहण्यात मला स्वतःची ओळख दे गणपती बाप्पा कन्या कला बुद्धी दे नमो शारदा जय वागेश्वरी विद्येची मज संगत दे गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा क्या बात है तन्वी, मस्तच. खरंच तू तुझ्या निरागस सुरांनी आम्हाला अगदी देवाच्या गाभाऱ्यात नेऊन ठेवलंस. हो हो खरंच ना. पण आता पुढचा प्रोग्राम काय आहे? कलेच्या दोन पैलूंनी तर आपल्या मुलांनी दाखवलं. गायन कला झाली, नाट्य कला झाली, दोन्ही उत्तम झालं. आता पुढे काय? आता वेळ झाली आहे नटराजाच्या सेवेची. म्हणजे डान्स? हो. अरे वा. आपल्या हिंदू संस्कृतीत आध्यात्मिक जीवनशैलीला महत्त्वाचं स्थान आहे. त्या संदर्भात देवादिकांचे सणवार उत्सव यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. सण उत्सव मानवी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. संस्कृती संस्कार आणि दोन्हीही त्याद्वारेच जोपासले जातात. आपल्या संस्कृतीत जिथे नारीची पूजा होते तेथे भगवंताचा वास असतो असं म्हटलं आहे. अशाच्या स्त्रीशक्तीचा जागर, तिचा सत्कार आदर म्हणजे जागर. देवी जी आदिमाया आदिशक्ती आहे तिची 9 वेगवेगळी रूपं आपल्याला पाहायला मिळतात. देवीचं एक रूप आहे रेणुका मातेचं. तिला प्रसन्न करण्यासाठी आता आपल्याकडे जागर घेऊन येत आहेत काही मुलं आणि त्यांचे पालक देखील. हो, आपण स्वागत करूया अश्नी, अवनी, ध्रुव, नंदिनी, तन्वी, स्वाती कुलकर्णी आणि मयुरेश कुलकर्णी. जोरदार टाळ्यांचं स्वागत करा पालक आणि त्यांची मुलं.
थोड्याशा टेक्निकल फॉल्टमुळे काही कारणास्तव आम्हाला डान्स थांबवायला लागला आहे, परंतु लगेचच परत येतोय. लोकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे परत एकदा त्याचं. डान्स परत एकदा स्टार्ट होईपर्यंत परत एकदा मी लोकांना प्रश्न विचारतो एक छोटासा. सेकंड हायेस्ट पीक कुठलं आहे? सेकंड हायेस्ट पीक. पहिलं एव्हरेस्ट आहे सगळ्यांना माहिती आहे. सेकंड हायेस्ट पीक कोण आहे? पटकन सांगा. येस, दॅट्स करेक्ट. तुला नंतर मिळेल प्राईज त्यासाठी. ओके, कोणी सांगू शकतं नॅशनल फ्लॉवर ऑफ ऑस्ट्रेलिया कुठलं आहे? नॅशनल फ्लॉवर ऑफ ऑस्ट्रेलिया. करेक्ट करेक्ट. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये बरेच टाईम झोन्स आहेत वेगवेगळे. सिडनीला वेगळा, मेलबर्नला वेगळा, ॲडलेडला वेगळा. तसे रशियामध्ये किती टाईम झोन आहेत? कोण सांगू शकतं रशियामध्ये? रॉंग. कोण आहे अजून? किती? नो, रॉंग. एनीबडी फ्रॉम अपस्टेअर्स? हां, 11. करेक्ट करेक्ट करेक्ट, 11. डिस्नीचा पहिला मूवी कोण सांगू शकतं? डिस्नीचा पहिला मूवी? नाही. हात वर करा. कोणी अजून? वरती. हां, सांग. कोणतरी एक मुलगी वरती हात वर करताना दिसते मला. नाही. ओके, सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. डिस्नीचा पहिला मूवी आहे स्नो व्हाईट. डेन्मार्कची करन्सी काय आहे? डेन्मार्क या देशाची करन्सी काय आहे? करेक्ट. अजून कोणी? कोणी? सगळे. हां, सांग. हां, डेन्मार्कच्या करन्सीचं नाव आहे क्रोन. क्रोन. वर्ल्डचा स्मॉलेस्ट पक्षी कुठला आहे? स्मॉलेस्ट बर्ड इन द वर्ल्ड. हां, सांग. कोण? येस, करेक्ट. पण कुठला हमिंग बर्ड? त्याचं एक पर्टिक्युलर नाव आहे. बी हमिंग बर्ड असं नाव आहे त्याचं. बी हमिंग बर्ड. वर्ल्ड्स बिगेस्ट थिएटर स्क्रीन कुठली आहे? थिएटर स्क्रीन. थिएटर स्क्रीन. मूवी स्क्रीन. परत एकदा गाणं स्टार्ट करूया. तोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर कोणाला येतंय का? वी आर व्हेरी प्राऊड टू अनाउन्स द वर्ल्ड्स बिगेस्ट थिएटर स्क्रीन इज इन मेलबर्न, IMAX. And after that now Sydney is getting one bigger than Melbourne, and it will be the biggest in the world. Okay, sound. नदीच्या पल्ल्याला आईचा डोंगर
लताची भंडार दूर लोटून दे. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माताला देवीचं मंदिर, डोंगर माताला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माताला, आलू जागर जागर डोंगर माताला. गेला लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आग फुटून रंग डोंगर यंगण उघड देवी दार. लताची भंडार दूर लोटून दे अंधार, आग फुटून रंग डोंगर यंगण उघड देवी दार. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात सगळ्यांना साथ द्यायचे. थँक्यू. वन्स मोरचा नक्कीच विचार करण्यात येईल. आपला कार्यक्रम लवकर जर संपला, वेळ जर आपल्याला मिळाला तर विल डेफिनेटली गिव्ह वन्स मोर फॉर दिस किड्स. रेणुका मातेचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो. उत्तम, अतिउत्तम. किती छान. मुलांबरोबर पालकांचं सुद्धा कौतुक. नृत्यविष्कारात आपली चुणूक दाखवून आपल्या ॲडलेड मराठी विद्यालयाच्या मुलांनी दाखवून दिलं की कलेच्या कुठल्याही पैलूमध्ये आम्ही कुठेही कमी नाही. हम किसी से कम नहीं. हो ग, खरंच मी तर थोडी घाबरलेली होती. हां, खरंच. अगं, आपण आई वडीलच खूप घाबरतो, पण शूर असतात आपली मुलं आणि तेच आपल्याला धीर देत असतात. खरं आहे की नाही? हो हो, नक्कीच नक्कीच. आता 2 गोड मुलं आपल्या आईला घाबरू नकोस हे गाण्यातून सांगण्यासाठी येत आहेत बरं का. तर मोठा भाऊ धैर्य साथ देत आहे आपल्या छोट्या भावाला म्हणजेच नीलला, आणि ते गाणं म्हणत आहेत एकटी एकटी घाबरलीस ना. हा नीलचा पहिला परफॉर्मन्स आहे स्टेजवर आणि तो प्रचंड घाबरलेला आहे. आणि त्याला आम्ही नंतर चॉकलेट द्यायचं कबूल केलं आहे आणि त्याला नक्की चॉकलेट मिळणार आहे. Lord,
सगळ्यांनी नीलचं कौतुक करायचं आणि त्याला चॉकलेट पण मिळणार आहे. ग्रेट नील, कॉंग्रॅट. थँक्यू सगळ्यांना. थँक्यू पण. थँक्यू. आता परत एक नवीन परफॉर्मन्स येतोय आणि एकदम विशेष येतो, कारण गणपतीचंच गाणं आहे आणि गणपतीच्या स्तुती आहे ही, आणि स्तुतीबरोबरच बुद्धिमत्तेचीही परीक्षा आहे. कारण हे गाणं न बघता म्हणणं आणि ते पण तालासुरात ही खूपच मोठी कसोटी आहेत. पण आपली मुलं पण काही कमी नाहीत. त्यांच्या बालबोलांनी गणपती बाप्पाला नमन करण्यासाठी मी आमंत्रित करतो देवेश अनावकर, भाग्यश्री प्रधान, सायशा गानू, देवयानी मोहोळकर, शैलेश पाटणकर आणि कीबोर्डवर साथ देतोय धैर्य चौसळकर. आणि जे शिवराज्याभिषेकमध्ये आहेत नंतरची मुलं, त्यांनी सगळ्यांनी स्टेजच्या पाठीमागे यायचंय. सौभाग्याची
शुभमंगल. काय भन्नाट सादरीकरण होतं ना संध्या. एकदम खरंच. सभागृह म्हणजे एकदम लग्न मंडपच झाला असं वाटलं मला. हो, मला तर पाठीमागे विंगेतून येऊन सरळ स्टेजवर नाचावंसं वाटत होतं. खरंच ना, पालकांनी तर मुलांच्या तोडीचाच डान्स केला. खरंच. मग तुला काय आम्ही मराठी शाळेचे शिक्षक कमी वाटलो का? नाही माहिती आहे, मराठी शिक्षक आतापर्यंत पण मुलांनी आणि पालकांनीच तर परफॉर्मन्स दिले. शिक्षकांचा परफॉर्मन्स कुठे झालाय? अरे असं कसं, पालकांमध्ये काही शिक्षक होतेच. ते असू दे, पण शिक्षकांचा फक्त असा परफॉर्मन्स कुठे झालाय? नसेल झाला तर आता होईल. होईल? काय बोलतेस? उत्स्फूर्त होणार आहे. हो, एकदम उत्स्फूर्त. तर आपण आता स्वागत करूया कमी तिथे आम्ही असं म्हणत प्रत्येक कार्यात हिरिरीने भाग घेणारे कपिल आणि अभिजित यांचं. खरंच की काय? हो. अरे मला माहितीच नव्हतं. हो. कपिल, अभिजित, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. अभिजितने मला एकटं सोडलेलं दिसतंय, पण ठीक आहे. अभिजित तिकडून हात हलवतोय. धन्यवाद. आज माझा जो किंवा आमचा जो परफॉर्मन्स आहे ही एक मानवंदना आहे आणि ती आम्ही एक व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहोत. हा व्हिडिओ जो आहे तो खूप बोलका आहे असं आम्हाला वाटतं. ही मानवंदना फक्त माझ्याकडून आणि अभिजितकडूनच नाही, तर पूर्ण मराठी विद्यालयाच्या विद्यार्थ्याकडून सुद्धा आहे. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहावा, सुरुवातीला पाहावा आणि नंतर त्या व्हिडिओबद्दल मी काही शब्द बोलेन. तर प्रशांत, लाव रे तो व्हिडिओ. नभाचा भरोसा जसा कसा दिलासा तुझा तरी एकदा सांगना आहेस ना. शून्य हे चराचरशी सर्वव्यापी तुझी चेतना, तुझी काय वर्णेल कोणी तुला त्याग मला याच्या आहे सना.
धन्यवाद. तर शाळेच्या सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत चा हा इतिहास आम्ही फोटोद्वारे मांडण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला भरपूर वेगवेगळे आमचे प्लॅन्स होते. परफॉर्मन्स होणार की नाही, पण परफॉर्मन्स तर झाला पाहिजे, मानवंदना तर झाली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. हा जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवत होतो तेव्हा काही बरेचसे मजेशीर अनुभव आले बरं का. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला मी जेव्हा कल्पना मांडली, अभिजित आणि आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना खूप आवडली. आणि मग सुरुवातीला म्हटलं फोटो लागणार आपल्याला, सगळ्यांचे क्लोजअप लागणार. मग अभिजितला म्हटलं अरे आपण टीचरचे क्लोजअप जाऊन कसे काढायचे, मग आपल्याला स्त्रीशक्तीचं वेगळंच रूप मिळेल नाही तर का आपण फोटो काढायला गेलो तर. पण इच्छा तिथे मार्ग असं म्हणतात. आणि आमच्याच ॲडमिन टीमनी मीट द टीचर्स मीट अवर टीम ऑन ट्यूजडे हा कार्यक्रम जो राबवला होता, त्यातल्या बऱ्याच फोटोंचा आम्हाला फायदा झाला. त्याच्यानंतर दुसरी छोटीशी गंमत म्हणजे जेव्हा मी हा व्हिडिओ बनवत होतो, बऱ्याच वेळेस जसं सगळे समाजसेवा करतात, स्वयंसेवक आहेत, त्यांना माहिती असेल की ऑफिसमध्ये बराच वेळ थांबून तुम्ही व्हिडिओ बनवता. तर मी या व्हिडिओचं फोटोचं कलेक्शन करत होतो आणि मला 3 दिवस सुमारे लागले. तर माझी एक कलिग आली आणि ती म्हणाली अरे कपिल, मागच्या 3 दिवसापासून मी बघते तू बायकांचे फोटो कलेक्ट करतोयस. तिथे म्हणाली सगळं बरोबर आहे ना, व्यवस्थित आहे ना सगळं, म्हणजे दिस इज नॉट यू, व्हॉट आर यू डुईंग. मग तिला सांगितलं की व्हॉट आम आय ट्राईंग टू डू. तिला फेसबुक पेज मराठी शाळेचं दाखवलं आणि सगळी संकल्पना सांगितली. आणि तेव्हा तिचं डिस्कशन वेगळ्याच ट्रॅकवर गेलं. म्हणजे ती मला साडीबद्दल वगैरे प्रश्न विचारायला लागली. मग तेव्हा मी तिला आमचं डिस्कशन तिथे थांबलं. पण निष्कर्ष एवढाच की ही आमच्या सर्वातर्फे आणि सगळ्यांकडून स्त्री शक्तीला आणि ॲडलेड मराठी विद्यालयाकडून स्त्री शक्तीला आमचा सलाम. आणि ह्या सिंहाच्या वाटेशिवाय ॲडलेड मराठी विद्यालयाच्या स्थापनेपासून ते यशस्वीरित्या पुढेचा वाटचालीमध्ये ह्या स्त्री शक्तीचा एक खूप मोठा असा वाटा आहे. त्यामुळे त्यांना शतशः धन्यवाद. धन्यवाद मंडळी. सरप्राईज परफॉर्मन्स म्हणता तुम्ही आम्हालाच सरप्राईज दिलं आणि त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. म्हटलं तसंच तुमचा देखील वाटा तितकाच महत्त्वाचा आहे या सर्व कामांमध्ये. त्याच्यासाठी तुमच्यासाठीही टाळ्या. खरंच खूप धन्यवाद. आमचा सन्मान केल्याबद्दल खूप खूप आभार. असंच आपल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनातील मानबिंदू. खरं तर आपण सगळे मराठी असण्याचा आणि राहण्याचा पाया, ज्यांचं फक्त नाव जरी घेतलं तरी आपल्या शरीरात सळसळती ऊर्जा येते, मनगटात बळ येते, डोळ्यांमध्ये आदर, असे आपले सगळ्यांचे निष्ठास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण भारताला आपण आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरीत आहोत याची अगोदर जाणीव करून दिली आणि मग स्वराज्याची प्रेरणा दिली. छत्रपतींनी सुराज्य स्थापन करून भारतीय संस्कृतीत असलेल्या खऱ्या सर्व धर्म समभावाची व्याख्या जगाला पुन्हा एकदा दाखवून दिली. फक्त माझी जात, माझं कुळ आणि माझा धर्म हे करण्याऐवजी सगळ्या 18 पगडांना एकत्र घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. आणि मग आपले शिवाजी महाराज छत्रपती झाले. सगळा महाराष्ट्र आनंदाने भरून गेला. शाहिरांनी पोवाडे रचले, संतांनी अभंग, ओव्या आणि सगळ्यांच्या मुखात एकच गजर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस गो ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. थँक्यू मिहिर.
साऊंडमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? साऊंड सॉन्ग थँक्यू. पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा. सभूमिं विश्वतो वृत्वा दन्तिस्तत्त्वशाङ्गुलम्. मराठी मर्दानो ऐका ऐका मराठी मर्दानो ऐका ऐका मायले किन्नो ऐका ऐका चंद्र सूर्यानो बळत्या भागानो रान किल्ल्यानो जी हे ऐका ऐका सात समुद्रानो जी बादशाही बडे पायाची जी तळावर नाचे शिवशाही जी बादशाही बडे पायाची जी तळावर नाचे शिवशाही शिव सुंदर केशरी राजा बसला सुगी झाली अभ्या जन्माची.
सगळ्या मुलांचं टाळ्यांच्या गजरात परत एकदा स्वागत करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. भवानी. चला सगळ्यांनी यायचं बाहेर. आपल्या सगळ्यांच्या रिक्वेस्टनुसार 2 परफॉर्मन्स वन्स मोर दिले होते, त्याचा आम्ही आदर करतो. देवयानीचं गाणं आता परत इथे सादर होणार आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत करायचंय. देवयानी मोहोळकर. कुठे गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, तिमिर हरुण करुणा कर, दे प्रकाश दे अभय, गगन सदन तेजोमय, गगन सदन. छाया तव माया तव हेच परम पुण्यधाम, छाया तव माया तव हेच परम
जगजीवन जनन मरण जगजीवन जनन मरण हे तुझेच रूप सय गगन सदन तेजोमय गगन सदन वासंतिक कुसुमातून वासंतिक कुसुमातून तूच मधुर हासतोस मेघांच्या धारातून प्रेमरूप भासतोस कधी येशील चपल चरण कधी येशील चपल चरण वाहिले तुलाच हृदय गगन सदन तेजोमय गगन सदन तेजोमय गगन सदन तेजोमय गगन सदन. थँक्यू देवयानी. तसंच तुमच्या रिक्वेस्टनुसार लल्लाटी भंडार पण परत एकदा सादर होते, पण त्यांची तयारी अजून स्टेजच्या पाठीमागे चालू आहे. तर तोपर्यंत परत एक 2-3 प्रश्न आपण क्विजचे घेऊ. ऑस्ट्रेलियाच्या संसदेमध्ये किती सिनेटर्स आहेत? किती सिनेटर्स आहेत ऑस्ट्रेलियाच्या पार्लमेंटमध्ये? कोण सांगू शकेल? येस, यू आर व्हेरी करेक्ट, एक्सलंट. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियाचं या वर्डचं मिनिंग काय आहे? ऑस्ट्रेलिया म्हणजे हा जे नाव आहे त्या शब्दाचा अर्थ काय आहे? कोणाला सांगू सांगायचं? एनीवन? करेक्ट, सदरलँड. माणसाच्या शरीरामध्ये किती गुणसूत्र असतात टोटल, किंवा क्रोमोझोम्स किती असतात टोटल? एनीवन? ओके. लल्लाटी भंडारचा साऊंड रेडी आहे? येस, साऊंड आणि स्लाइड्स. लल्लाटी भंडार टीम प्लीज कम ऑन स्टेज.
लताची भंडार दूर लोटून दे अंधार आलो तुझून रांगून ठोंगर यंगून उघडते मी दार हा नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर डोंगर माथ्याला देवीचं मंदिर डोंगर माथ्याला देवीचं मंदिर आलू जागर डोंगर माथ्याला आलू जागर डोंगर माथ्याला गेला लाटी भंडार दूर लोटून दे अंधार आलं तुकून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार लताची भंडार दूर लोटून दे अंधार आलो तुकून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार यानंतर देवे आणि मोहोळकर अजून एक गाणं सादर करणार आहे. सगळ्यांना तिचा आवाज आवडलाय, त्यामुळे सगळेजण तिला रिक्वेस्ट करतायत. त्यामुळे देवे आणि प्लीज. मी आज तुम्हाला तू बुद्धी दे हे गाणं गाऊन दाखवणार आहे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी साधना करीती तुझी नित्य तव सहवास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातून संवेदना. धमनातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थया शब्दास आणि अर्थया जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. नवचेतना विश्वास दे, नवचेतना विश्वास
श्वास दे. याच्यानंतर पालकांचं परफॉर्मन्स परत एकदा होणार आहे. साऊंड शुभमंगल सावधानचं गाणं परत एकदा लावायचं आहे. बँड बाजा बारातमधलं सगळ्यांनी परत एकदा स्वागत करायचं आहे. मंत्री जांभरुणकर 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 नमस्कार. आपण काही रिपीट परफॉर्मन्सेस पाहिले आणि पेरेंट्सचं परफॉर्मन्स आपल्याला सगळ्यांना परत पाहायचा होता, पण एक पेरेंट अजून इथे बॅकस्टेजला आलेले नाही आहेत, त्यामुळे आपण रिपीट परफॉर्मन्स करत नाही आहे. पण सर्व लहान मुलं ज्याची अत्यंत आतुरतेनं वाट बघत आहेत, तो आपला खास ॲन्युअल डेचं खास आकर्षण असलेला कार्यक्रम आहे मुलांचा बक्षीस समारंभ. आणि हा बक्षीस समारंभ आम्ही अजून एक आपले जे चीफ गेस्ट आलेले आहेत, इथल्या काउन्सिलचे जे मेयर आहेत ते आत्ताच इथं आलेले आहेत, तर त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम करणार आहे. तर मी पहिल्यांदा त्यांचं खूप खूप स्वागत करते. वेलकम टू अवर प्रोग्राम मेयर अंचला. थँक्यू फॉर कमिंग. Adelaide Marathi Vidyalay is celebrating 2nd annual day and we have got few performances. So to showcase our talent in our group, I will request parents' performance again to be performed to showcase the talent. The performance was about the wedding celebration, so we will showcase that performance. Soundtrack please.
मी कपिल चौसाळकरला विनंती करतो कृपया त्यांनी स्टेजवर यावं आणि मेयर अँजेला इव्हान्स थोडक्यात इंट्रोडक्शन द्यायचं. आफ्टर दॅट मेयर अँजेला विल कम हिअर अँड गिव्ह सम थॉट्स. Thank you, Angela. I'll quickly introduce you. Okay, sorry, I forgot my notes over there. Hang on. I forgot my notes. Thank you, Angela. I would also like to request Mr. Balwinder Jhandi to come on the stage as well, please. Thank you, Balwinder ji. So I'll quickly introduce Honorable Mayor Angela. So Angela Evans was elected as a mayor of City of Charleston in November 2014. In local government elections. She was previously the deputy mayor of Charleston in 2010 to 2011 and 2013-2014, as well as the ward councillor for Woodville West ward in Charleston from 2006 to 2014. I hope those years I got correct. Angela is committed leader for providing responsible governance in a framework of strategic planning, enhancing relationships and fostering community connections. Please welcome Honorable Angela Evans, Mayor of City of Charleston. Thank you. I'm really delighted to be here with you this evening. I know that your program started at about 3:30 today, so I am disappointed that I didn't have the opportunity to see the children perform, but I understand that there are some awards to be presented and that will be honouring their achievements for the year. I'm a mother of 6 children. They're very grown up now, and in fact 2 of them have families of their own, so there are 5 grandchildren running around. But I still recall the days as a parent, and no doubt you'll relate to this as parents and caregivers yourself, about the importance that we place on education for our children. And I imagine that because you are bringing them up in a Western culture, but you bring with you into your parenting experience your original culture, your Indian culture, that the blending of these two and ensuring that they are an asset to your children going forward is a high priority for you. So when we have the opportunity, as this school presents, it is a wonderful opportunity not only for your children but also for our wider community, because you're passing on your heritage, your culture, and that in turn enriches the heritage and the culture of the City of Charles Sturt. We have over 105 different cultures in the City of Charles Sturt, and we encourage unity in diversity, and we do that through connections. And tonight is an opportunity for me to connect with you, learn a little bit about what it is that you are doing in the community for your community, but also recognising that you are contributing to the richness of the wider community. So I would like to acknowledge that, but also take the opportunity of acknowledging the parents and the teachers who give up their time to educate the children, passing on your culture. I know that can sometimes be a big demand of our resources, but it's well worthwhile because you are investing in future generations. Thank you very much for having me this evening. It's a great pleasure to be here to share this night with you. Thank you, Angela. It's a pleasure to have you. I'd like to introduce you to a gentleman, Mr. Balwinder Singh Ji Jhandi. I'd like to tell a bit of a story about Mr. Balwinder Ji. When we were establishing Adelaide Marathi Vidyalay'S, as we mentioned, historically we started with
4 or 5 students, and our numbers were growing exponentially. When we were trying to find a place to run the school, Mr. Jhandiji, I was talking to him one day, and he said, "You can have school at my place." And I said, "Jhandiji, there will be little kids, they'll be running around." Balwinderji runs a college in the city, in Adelaide city, in CBD, and it is very difficult to get a place in the city to run a school. So Mr. Balwinder Singh Jhandiji gave us a place for free to run the school for 8 long months in the very initial days of Adelaide Marathi Vidyalay. Please put your hands together for Mr. Jhandiji. I told him that we will be teaching Marathi, not Punjabi, and he said at the end of the day you're going to be teaching Indian language. That's where to get. So thank you so much, Balwinderji. I'm not sure if you want to say a few words. I'm not going to put you on spot. If you want to say a few words, yeah? Hello everyone. Hello everyone. Firstly, I will welcome Angela. Hello. And all great parents as well, and the kids as well. I think it's amazing to see kids running freely out here without any masks. And amazing to have the community together as well, because we have gone through a lot of depressing stories as well from last 2 years, where we were not able to get together as well. Now we can see the kids running around freely as well. But I've not done anything amazing, because I come from a family background where my dad was in Air Force as well, and we are taught that we are all Indians first, then Punjabi or Marathi as well. That's the reason. So I've not done anything special here, but all I've done is like, okay, I want to see, because parents do a lot as well, because we got very small families out here. We don't have any grandparents or uncles or aunties here who can look after their kids or bring the kids to the school as well. So parents bringing their kids to school was an amazing thing as well. And all I've done is just the least I can do to the community, where I just gave something which is taught to me by my parents. So, okay, you have to give back something to the community, or as an Indian, we have to give something back to my country as well. Anyways, I won't take too long here. So I will just say thank you for giving me the opportunity as well to do a service for my brothers or sisters from Marathi background. And thank you, Kapilji and Dr. Saab as well. And thank you. And it'll be amazing, like to see the school growing. And if I could be any help, it'll be my pleasure in future as well. Thank you, everyone. Thank you. Thank you. I think over to our MCs. Thank you, everyone. Yeah. सगळ्या टीचर्सने आपापल्या क्लासमधल्या स्टुडंट्सला घेऊन इथे लाईनअप व्हायचे. वन बीच्या सगळ्या स्टुडंट्सनी वरती यायचंय. 1B. स्लाइड्स प्लीज प्रशांत. ठीक आहे. 1Bच्या 2Aच्या वर्गांवरती यायचे. 2A. हो. आपण सगळ्या मुलांना स्टेशनरी किट देतोय, एक छोटंसं गिफ्ट म्हणून. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
इकडे हो. तर पालकांनो, तुमच्या पुढे ॲडलेड मराठी विद्यालयाचा सगळ्यात छोटा वर्ग आहे बरं का हा आमचा. त्यांना आम्ही 1B असा क्लास म्हणतो आणि त्यांच्यासोबत आहेत त्या वर्गाला शिकवणारे शिक्षक अश्विनी कारोळकर, तर मी 1B ह्या वर्गाला शिकवणाऱ्या सगळ्या शिक्षकांना स्टेजवर यावं अशी विनंती करतो. 1B अजून कोण आहे 1B ला? आणि जो तुम्ही मागे बघताय तो क्लास जो आहे तो आमचा सगळ्यात ॲडव्हान्स क्लास आहे. त्याला आम्ही 2A असं म्हणतो. म्हणजे ही मुलं मागच्या 5 वर्षापासून मराठी शाळेशी संलग्न आहेत. तर त्यांच्यासाठी मोठ्या टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण तुम्ही त्यांचे, या मुलांचे तुम्ही छोटे असतानाचे फोटो व्हिडिओमध्ये बघितले असतील. दे आर आवर रोल मॉडेल्स. आता 2Bचा क्लासला मी स्टेजवर आमंत्रित करतो त्यांच्या शिक्षिकांसोबत. चा क्लास नाही बोलवला. 2Bच्या क्लासची स्लाइड प्लीज प्रशांत. थँक्यू. च्या सगळ्या विद्यार्थ्यांना मेयर ह्या स्टेशनरी पॅक देत आहेत. आता ह्याच्यानंतर 1A ह्या वर्गाला मी स्टेजवर यायला आमंत्रित करतो त्यांच्या शिक्षिकेंसोबत. 1A मध्ये मध्ये इथे मध्ये या, मध्ये या.
Lights on, please. All the kids, you can go down now. All the kids. आता व्हॉलेंटियर्सला सर्टिफिकेट देणार आहे आपण सगळ्या टीचर्स आणि व्हॉलेंटियर्सला. अजून कार्यक्रम संपलेला नाहीये. सगळ्या टीचर्सनी इथेच थांबायचं आहे, त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. डॉक्टर प्रीतम गानू and yeah, we will distributing certificates to all the teachers and volunteers. I will call upon the names and they will one by one. Sandhya Chavan, Deepali Patil, Deepali Patil, मीनल बालाजीवाले नाही आले. रेश्मा कुलकर्णी, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. दीपाली पाटील पण आलेली इथे. प्रशांत जगदाळे, तिकडूनच हात करा सगळ्यांना. तुमचं सर्टिफिकेट घरी येईल पोस्टाने. हिमानी कोरडे, कामिनी काकडे इकडे. दीपाली प्रधान, पूर्वा नाईक, शांती आनावकर, भाग्यश्री लोहाटी, आबा कालरो, प्रशांत जगदाळे पण इथे आलेला आहे आता. आणि प्रशांत जगदाळे बरोबरच त्यांची वाईफ तेजस्विनी जगदाळे.
श्रुती पाटणकर, अभिजित मोळकर, अश्विनी कारुळकर, आणि कपिल चौसळकर. सर्वात शेवटी आपल्या मुख्याध्यापिका प्रीतम गानू. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. ग्रुप फोटोसाठी पुढे यायचे सगळ्यांनी. अजून एक 5 मिनिटं कार्यक्रम आहे. सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसलं तर बरं होईल. 5 मिनिटं फक्त अजून कार्यक्रम आहे. थँक्यू. म्युझिक ऑफ. म्युझिक ऑफ. हो हां इथून या ना. घरी जाऊन जेवण करून सोफ्यावरती पसरू नका. उशीर झाला म्हणून आणि घरच्यांवरती घसरू नका. चूक भूल जर असली काही साफ मनाने माफ करा. भविष्यात अन भेटू तेव्हा या सूत्रसंचालकांना विसरू नका. आजचा हा कार्यक्रम बाळगोपाळांच्या कलागुणांमुळे आणि उत्तम प्रतिसादामुळे खूपच चांगला झाला. वरील ओळींप्रमाणे आपण काही एकमेकांसाठी परके नाही. तरीही सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो तेजस्विनी जगदाळे यांना. नमस्कार मंडळी. हॅलो. आवाज आवाज. हॅलो हॅलो. तर नमस्कार मंडळी. हॅलो. प्लीज पिन ड्रॉप सायलेंट. हॅलो हॅलो. हॅलो हॅलो. हॅलो नमस्कार. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आभार प्रदर्शन. तर कार्यक्रम तर खूप सुंदर झाला आहे आणि या सुंदर संध्याकाळी इथे जमलेल्या सर्व मंडळींना माझा सप्रेम नमस्कार. तर या कार्यक्रमासाठी येथे तुम्हाला पाहून मला खूप आनंद होत आहे. तर मी सर्वप्रथम आपल्याला